आता चक्क फ्लॅटच्या दरात तयार बंगलो. आपल्या घराचं स्वप्न साकार करण्यासाठी कणकवलीत साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची खास ऑफर. उत्कृष्ट डिझाईन, दर्जेदार बांधकाम आणि मुलांना खेळायला बागडायला हक्काचं अंगण उपलब्ध. बंगलोचे मालक होण्यासाठी आजच संपर्क साधा. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स, कणकवली. मोबाईल नंबर 9420 73 94 18, 86 057 41 030 आणि 95 45 18 99 89. त्यांची मूळ भाषा मराठी नाही आहे आणि राज्यपाल म्हणून प्रिंटेड भाषण वापरायला लागतं. त्याच्या उत्स्फूर्त भाषण करताना जरी काही चुका झालेल्या असल्या तरी महाराष्ट्राच्या जनतेने एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की महाराष्ट्रामध्ये असे एकमेव राज्यपाल आहेत की त्यांनी सर्व गडांना भेट देऊन छत्रपती शिवाजी महाराजांना नमन केलेलं होतं. बोलताना चुकलेले असले तर त्यांची ही पॉझिटिव्ह बाजू सुद्धा आपण लक्षात घेतली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल अतिशय आदर वेळोवेळी त्यांनी आमच्या समोर व्यक्त करून दाखवलेला आहे. ज्या काय छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात चूक घडली तर त्याला महाराष्ट्रामध्ये माफ केलं जात नाही. हे लक्षात घेऊन त्यांनी सुद्धा स्वतःहून आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. तो केंद्राने स्वीकारलेला आहे. परंतु सर्व गडांना त्यांनी भेटी दिल्या, सगळ्या युनिव्हर्सिटीना भेटी दिल्या. जी सेवा त्यांनी महाराष्ट्राची केलेली आहे त्याच्याबद्दल मनापासून मी त्यांचे आभार मानतो. त्यांचं पुढचं आयुष्य, आरोग्य, चांगलं आयुष्य, त्यांना चांगलं आरोग्य मिळून द्या असं महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीने त्यांना शुभेच्छा. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप.